आणि आता बातम्या विस्तारानं. एकच पर्व ओबीसी सर्व, उठ ओबीसी जागा हो, संघर्षाचा धागा हो, अशा गगनभेदी घोषणांनी रविवारी जालना शहर दुमदुमून गेलं होतं. शहरात प्रवेश करणाऱ्या विविध मार्गावर केवळ ओबीसी मोर्चासाठी येणारे युवक, ज्येष्ठांसह महिलांचा ताफाच दिसून येत होता. ओबीसींची जातीनिहाय जनगणना व्हावी यासह इतर विविध मागण्यांसाठी रविवारी जालना शहरात राज्यव्यापी विशाल मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चात जालना जिल्ह्यातीलच नव्हे तर शेजारील बुलढाणा, औरंगाबाद, बीड, नांदेड, परभणीसह राज्याच्या विविध कानाकोपऱ्यातून ओबीसी बांधव सहभागी झाले होते. शहरात प्रवेश करणाऱ्या विविध मार्गावर रविवारी सकाळी केवळ आंदोलकांचीच वाहने शहरात प्रवेश करताना दिसून येत होती. सकाळी सुरू होणारा मोर्चा दुपारच्या सुमारास सुरू झाला, परंतु मोर्चेकऱ्यांच्या चेहऱ्यावरील उत्साह थोडाही कमी झाला नव्हता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या मोर्चाला सुरुवात करण्यात आली. यावेळी अनेक गगनभेदी घोषणा युवकांसह महिला देत होत्या. शहरातील कादराबाद, मस्तगड, गांधी चमन, शनी मंदिर, उंडाणपूल, नूतन वसाहत या मार्गे जाऊन जांगडा पेट्रोल पंपाच्या मागील प्रांगणात या मोर्चाचा समारोप करण्यात आला. आज हा असा विशाल मोर्चा, आज सर्व जाती मिळून, सगळा जाती भेद उसरून असा विशाल मोर्चा ओबीसीचा भूतोना भविष्य आज आयोजित झालेला आहे आणि याला लाखोंच्या संख्येने लोकांनी हजेरी लावलेली आहे. यामध्ये सगळ्यात प्रमुख मागणी आहे की 2021 जी जातीनिहाय जनगणना आहे ती झालीच पाहिजे. ती जनगणना याशिवाय होऊ नये. जर ती तशी झाली तर ओबीसीवर असा अन्याय होईल आणि येणाऱ्या पिढीवर तर अन्याय होईल. येणारी पिढी ही शिक्षणापासून ही वंचित राहील आणि ती परत दारिद्र्याच्या खाईत लोटली जाईल. त्यामुळं आज हा ओबीसी समाज, विखुरलेला समाज, तळागाळातला एकत्र आलेला आहे आणि आज हा मोर्चा शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून कलेक्टर, माननीय कलेक्टर ऑफिसांपर्यंत हा जाणार आहे. तरी या मोर्चाला आता लगेच काही वेळात सुरुवात होणार आहे. बोलो ना, जालन्यात हो ना लागत जिल्हाधिकाऱ्यापासून हा मोर्चा धडक जिल्हाधिकारी राहुल मुळे चार महाराष्ट्र